नमस्कार मित्रांनो, मी सीमा जयस्वाल, पोलीस मित्र बल्लारपूरवरून. मित्रांनो, तुम्हाला पतंग माहिती आहे का? तो जो पेटल्या दिव्यावर आकर्षित होऊन झडप घालतो आणि स्वतःच जळून खाक होतो. तुम्ही म्हणालात हे काय नवीन? तर सांगतोय, पण त्या अगोदर काही माहिती घेऊया. आपल्याला पुराणात 9 अंकाचे किती महत्त्व आहे हे वेगळं सांगायची गरज नाही. आता बघा, 9 ग्रह, नवरात्रीचे 9 दिवस, 9 अवतार, एवढंच काय तर मुलं जन्माला घालायचा कालावधी पण 9 महिने हा आहे. लांब कशाला? आपल्या राज ठाकरे यांच्या लकी नंबर पण 9 आहे. मोदींनी 9ची वेळ आणि 9 मिनिटेच का निवडली हे आव्हान तुमच्या लक्षात आलेच असेल. काही लोकांना शंकाही आहे की 5 एप्रिल ही तारीख का निवडली, 9 का नाही? तर त्यामागे पण एक लॉजिक आहे. 5+4 म्हणजे 5 एप्रिल आणि 4था महिना 9. मोदीजीने जे काही करतात ते सर्व विचार करूनच करतात. आता वर पतंगाचे उदाहरण का दिले हा तुम्हाला प्रश्न पडला असेल. त्यासाठी एक उदाहरण सांगतो. 1893 साली आजच्या कोरोनासारखीच एका विषाणूची साथ जगभर आली होती. त्यावेळी पूर्ण जगात हाहाकार उडाला होता. त्यावेळी जगभरातील लोकसंख्येचा जवळपास 12% लोक त्या साथीत मृत्युमुखी पडले होते. पण आश्चर्य म्हणजे भारतात त्या साथीचा एकही बळी गेला नव्हता. सर्व जगभर याबद्दल आश्चर्य व्यक्त केले गेले. त्यावेळी इंग्लंडमधील एक शास्त्रज्ञ जॉन विल्यमसन हा खास याबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या भारतात आला. त्याने 2 महिने पूर्ण अभ्यासाअंती हे मत मांडले की जगभर विषाणूची साथ असताना भारतात एकही बळी गेला नाही. कारण त्यावेळी दिवाळी होती आणि दिवाळी असल्याने सर्व भारतात दिवाळी उजळून गेला होता. त्याच्या हे लक्षात आले की दिवा लावल्याने ज्याप्रमाणे पतंगा दिव्यावर झोकून देतो त्याचप्रमाणे विषाणू पण दिव्यावर झोकून देतात आणि त्याचा नायनाट होतो. पतंगा मोठा असल्याने आपल्याला डोळ्यानं दिसतो, विषाणू दिसत नसल्याने आपल्याला हे लक्षात येत नाही. अजून दुसरी एक गोष्ट, 1984 साली संस्कृत पंडित भगत आचार्य यांनी आपल्या प्रवचनात सांगितली होती, विषाणू हे नाव विष्णूवरून पडले असावे. लक्ष्मीच्या विरहात सूक्ष्म रूपात सैरभर फिरणारा विष्णूच्या अणू म्हणजे विषाणू. आणि आपल्याला माहितीच आहे, संध्याकाळी दिवे लावल्यावर विष्णूची पत्नी लक्ष्मी ही दिव्यरूपी त्या घरात प्रवेश करते आणि साहजिकच आहे की विष्णू लक्ष्मीकडे ओढला जाणार. मित्रांनो, मोदीजींचे काही करतात ते पूर्ण अभ्यास करूनच करतात हे आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. या गोष्टीची खात्री करण्याची जबाबदारी त्याने इस्रोचे शास्त्रज्ञ व्यंकय्यधरन यांच्यावर सोपविली होती. ते स्वतः संस्कृत पंडित आहेत. त्यांनी यावर पुन्हा अभ्यास करून ही उपाययोजना मोदीच्या समोर मांडली. मोदीजीने क्षणाचा विलंब न करता ही अंमलात आणायचे धोरण आखले. माझी सर्वांनी विनंती आहे की दिवा पेटवल्यावर शुभ करोती कल्याणमय म्हणायला विसरू नका. विचार करा, हा मंत्र 130 कोटी जनतेने एकत्रित म्हणायला तर अस्मंतात नवीन चैतन्य निर्माण होऊन आपल्यात ऊर्जा संचारेल. काही लोकांना वाटतं की मोदीजी काय करत आहे ते गप्प का, पण अहोरात्र झटणारा पंतप्रधान आपल्याला लाभला आहे. आपण सर्वांनी मोदींना साथ द्या. लढा कोरोनाशी. जय हिंद, जय भारत.